नमस्कार, मी सुलेखा तळवलकर दिल के करीब मध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते। शास्त्रीय संगीत ते लावणी, काहीही अगदी लिलया गाणारी बेला शेंडे। चला तर मग बेलाचं आपल्या दिल के करीब मध्ये स्वागत करूया। बेला, वेलकम टू दिल के करीब। थँक्यू सुलेखा, थँक्यू सो मच। बेला, आपण सुरुवात करायच्या आधी आमच्याकडून म्हणजे दिल के करीब कडून तुझ्यासाठी एक छोटस गिफ्ट आहे। ओ थँक्यू, थँक्यू सो मच। प्लीज यूज करून बघ, सगळे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स आहेत। अरे फारच छान, रिअली लव देम। नक्कीच, ऑर्गॅनिक म्हटल्यावर आजकाल आपल्याला आवडतच ना। ठेवू का मी? येस येस येस। ओके, आपण बसलो एक साईडवॉक कॅफे मध्ये। हो, आणि साईडवॉक मध्ये तू आधी आली आहेस का? नाही, ह्या आधी नाही आली, पण इथे आल्यावर जे काही वाईब्स मिळतात ते खूप छान आहे, व्हेरी पॉझिटिव्ह। डेफिनेटली। खुशबू तावडे आणि तितिक्षा तावडे आर द ओनर्स ऑफ दिस कॅफे। ओ ओके। आणि साईडवॉक कॅफे इज व्हेरी फेमस फॉर इट्स कॉफीज। अरे मला आणि हे पाहून कळतंय, कारण बऱ्याचशा व्हरायटीज दिसतात। तुला काय आवडेल प्यायला? लाते वुड बी फाईन। लाते? आय लव्ह एन अमेरिकानो, ब्लॅक कॉफी चालेल। सुरुवातीला जर कॉफी मिळाली की क्या रंग चढतो। मिला, बालगायिका ते राष्ट्रीय पुरस्कार विजेती असा तुझा भला मोठा प्रवास आहे इतक्या वर्षांचा, तो आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल। पण मला सगळ्यात आधी तुला एक प्रश्न विचारायचा आहे, तो ऑफकोर्स सगळेजण तुला विचारत असतील की तू एवढी सुंदर कशी दिसतेस आणि तू स्वतःला मेंटेन कशी ठेवतेस? यू कॅरी युअर सेल्फ सो वेल वेला। कधी कधी तुला माहिती आहे, व्हेरी ऑनेस्टली मला ना असा प्रश्न पडतो की ही गाते जास्ती सुंदर की ही दिसते जास्ती सुंदर? थँक्यू, थँक्यू सो मच फॉर द कॉम्प्लिमेंट। काही नाही ग, आय थिंक ह्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे खरंच नाहीये, म्हणजे मी काय करते किंवा असं काही फार वेगळं करतच नाही। पण आय थिंक गाण्यामुळे सुद्धा ते कदाचित एक तेज असतं तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये, तुमच्या चेहऱ्यावर। मला वाटतं तेच तेज असेल असं मला असं म्हणायला हरकत नाही। तुझं स्केड्यूल इतकं हेक्टिक असतं, दौरे असतात गाण्याचे वगैरे, तर तू ते सगळं कसं म्हणजे बॅलन्स करतेस, सुंदर गाणं आणि सुंदर दिसणं? नाही, माझं एकतर काय म्हणतात, लोक जेव्हा म्हणतात की हे दोन्ही छान आहे, पण माझं पहिल्या गोष्टीकडेच जास्त लक्ष असतं की जेव्हा प्रत्येक व्यक्ती येऊन म्हणतो की अरे हे गाणं तुमचं खूप आवडलं, तेव्हा खूप जास्त आनंद होतो आणि आय थिंक तो रिफ्लेक्ट चेहऱ्यावर होतो असं म्हणायला हरकत नाही। सो पहिलं लक्ष हे गाण्याकडेच गेलेलं आहे कायम, कारण बाकीच्या गोष्टी या माझ्यासाठी निदान त्या होत राहतात किंवा त्या मेंटेन आपण करू शकतो, चांगलं डाएट आणि व्यवस्थित झोप, कारण का आपलं शेड्यूल इतकं हेक्टिक असतं सतत। हो, म्हणजे आय मेक इट अ पॉईंट की साधारण तेवढी एक झोप मिळावी, कारण का खरंच हेक्टिक शेड्यूल असतं आपलं सगळ्यांचं, कधी संपेल काम हे माहीत नसतं, कधीही आपण उठून दौऱ्यावर निघतो, त्यामुळे सगळ्या गोष्टी चालू असतात। पण त्याचप्रमाणे आय थिंक थोडस ते जीन्समध्ये पण आहे असं म्हणायला हरकत नाही की माझी आजी संगीत नाटक अभिनेत्री होती आणि किराणा घराण्याची ज्येष्ठ गायिका, त्यामुळे आजीकडनं पण ते बाळकडू आलंय की स्वतःला छान ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, पहिलं प्राधान्य गाण्याला, मग बाकी सगळं होत राहील। बरं, जसं तू म्हणालीस की तू गाण्याचे संस्कार तुझ्या घरातून मिळाले, म्हणजे ते बाळकडू मला अगदी लहानपणापासून पाहायला मिळालंय, त्याचे संस्कार माझ्यावर झालेले आहेत। म्हणजे माझी अगदी पणजी तारामती घारपुरे, तिने माझ्या वडिलांनी लिहिलेली नाटकं डिरेक्ट केलेली आहेत आणि तो वारसा मला तिथपासून मिळालेला आहे। आणि आजीचं खूप मोठं नाव संगीत नाटक क्षेत्रामध्ये वर्षानुवर्ष होतच आहेच। आणि अगदी सांगायचं झालं तर बाबांनी 1971 साली वैरीण झाली सखी हे नाटक लिहिलं होतं। बर, म्हणजे वि स खांडेकरांच्या ययाती कादंबरीवर आधारित, आणि 71 साली त्यांनी ते लिहिलं, माझ्या पणजींनी डिरेक्ट केलं, आजींनी काम केलं। बरं, आणि नंतर 74 साली आम्रपाली नावाचं नाटक लिहिलं। या दोन्हीला तिघांनाही स्टेट अवॉर्ड होते, तर त्यामुळे तो वारसा इतका म्हणजे पिढीजात आहे। त्याच्यानंतर माझी बहीण सावनी शेंडे, आज ती शास्त्रीय संगीतामध्ये अग्रस्थानावर आहे असं म्हणायला हरकत नाही, तर हा वारसा अगदी सावनीपर्यंत आज तिचं एक आम्ही जरी म्युझिक फील्डमध्ये असलो
तरी ते कुठे कंपॅरिझनच नाही, कारण ते पूर्ण शास्त्रीय संगीतामध्ये आहे, मी पूर्णतः फिल्म म्युझिकमध्ये आहे. पण त्या दोन्हीची गोडी चाखायला मिळाली घरी. वा, नाट्यसंगीत असो, गझल असो, ठुमरी दादरा असो, या सगळ्या गोष्टी म्हणजे माझं बाळकडू मला घरनंच मिळालं, पहिले गुरु घरनं मिळाले. त्यांचा आशीर्वाद आहे आजी आजीचा, बाबांचा, म्हणून मला वाटतं मी इथपर्यंत पोहोचू शकले असं वाटतं. आज जेव्हा आजीला किंवा बाबांना, बहिणीला बेला शेंडे ची बहीण, बेला शेंडेचे वडील असं लोक ओळखतात, तेव्हा त्यांची काय रिॲक्शन असते? खूप सुंदर रिॲक्शन असते. म्हणजे मी खरं तर फार लहानपणापासून शिकायला सुरुवात केली गाणं, आणि माझ्या आधी सावनीने शिकायला सुरुवात केली होती. आणि मला आठवतंय की सावनीनी आजीकडे शिकायला सुरुवात केली, आणि त्यावेळेला सावनीनी शास्त्रीय संगीताचेच धडे आजीकडे गिरवायला सुरुवात केली. आणि मी फारच लहान होते, आमच्यात अंतर फार नाही, आमच्याकडे आमच्यामध्ये 2.5 वर्षाचं अंतर. बरं. आणि सावनी शिकायला लागली 6व्या वर्षीपासून, आणि मी अगदी तिच्या बरोबर जायची, तिथेच कधी कधी तिचं ऐकता ऐकता झोपायची वगैरे असं इथपर्यंत, कारण कळत काहीच नव्हतं, ते वयच नसतं कळण्याचं. आणि मला आठवतं की जेव्हा सावनीची पहिली कॉन्सर्ट झाली वयाच्या 10व्या वर्षी, तर तेव्हा मी पण थोडी आजीकडे, आजी बाबा म्हणायचं की हिला आवड आहे का बघूया, कोणी फोर्स केलं नव्हतं घरातनं, पण एक कल कळतो ना की गाण्यात ही पडणार आहे नाही पडणार, हिला गाणं आवडतंय का, कशी ऐकते गाणं, हे सगळं फक्त त्यांचं कदाचित ऑब्झर्वेशन चालू असेल. आणि त्याच्यानंतर एक दिवस सावनी गात असताना मी तिच्या मागे तानपुऱ्याला बसले होते, आणि तेव्हा नक्कीच घरातल्यांना कळलं की हिला आवड आहे गाण्याची, की हिला संगीतामध्ये नक्कीच काहीतरी रुची असणार असं. आणि सावनीच्या मैफिलींमध्ये मग मी तिच्या मागे तानपुऱ्याला साथ करायला सुरुवात केली, आणि अशा सगळ्या गोष्टी चालू झाल्या. आणि आजीकडे शिकायला सुरुवात झाल्यानंतर आजीला लक्षात आलं की माझी एकंदर स्केल किंवा गाण्याची जी रेंज आहे ती फार वरच्या स्केलची आहे, म्हणजे जी सुगम संगीताकडे किंवा फिल्म म्युझिककडे जास्त पूरक आहे. आणि मग आजी म्हणली की तुला कोणतरी एक पुरुष गायक पाहिजे शिकवायला, ज्या गायकाची ती स्केल असेल. मग मी बाबांकडे शिकायला सुरुवात केलीच होती, त्याचबरोबर पंडित भीमसेन जोशी यांचे शिष्य यादवराज भट त्यांच्याकडे शास्त्रीय संगीत शिकायला सुरुवात केली. नंतर हळूहळू गझलचं मार्गदर्शन मला रवी दाते यांच्याकडे मिळायला लागलं. सो तो एक वेगळा फॅक्टर माझ्या आयुष्यात आला गझलचा, उर्दू गझल, मराठी गझल ती कशी ऐकायची, ते उच्चारीकरण कसं करायचं, या गोष्टींचं एक शिक्षण चालू झालं. आणि सावनीकडे मी आता सुद्धा क्लासिकलचे धडे घेतेच आहे. अच्छा, क्या बात है. बेला, मी ऐकतेय तू काय बोलतेस, पण तुझा आवाजच इतका सुंदर आहे ना, या गप्पा कधी थांबवूच नाही असं मला वाटतंय. बरं, मला सांग, प्रत्येकाच्या आयुष्यात स्ट्रगल हा येतोच, म्हणजे सातत्यानं काम मिळवण्याचा स्ट्रगल असतो, पण तुझ्यासाठी हा जो तुझा सुंदर मधुर आवाज आहे तो मेंटेन करणं, ताजा ठेवणं, त्याचा एक वेगळाच स्ट्रगल असेल ना? का खरं सांगू का, मी सगळं खाते, म्हणजे मला सगळं आवडतं. मला वाटतं या गोष्टी आपण सगळेच जण पाळत असतो ना ग. म्हणजे मला माहिती की शूटच्या दिवशी सुद्धा, म्हणजे तू इतकी बिझी असतेस, तू इतकं शूट करत असतेस, पण त्याचप्रमाणे तुलाही माहिती आहे की जर फार महत्वाचे सीन असतील तर मी आदल्या दिवशी प्रचंड गार काही खाणार नाही किंवा आईस्क्रीम खाणार नाही. आय थिंक इट्स द सेम वे. आणि कुठेतरी फक्त वाटतं की त्या सगळ्या गोष्टींचा आपण अतिरेक करू नये. तुम्हाला जर त्या गोष्टी बाधत असतील आणि खरंच तुमच्या आवाजाला त्यांनी प्रॉब्लेम होत असेल तर नक्की त्या गोष्टी पाळाव्यात, पण नाहीतर मला वाटतं सगळं खावं, म्हणजे अगदी वडापाव पासून ते अगदी तळलेल्या मास्यापर्यंत, ते कुठली व्हेज डिश असेल, मोदक असतील काय, मला प्रत्येक गोष्टीचं खूप काय म्हणतो, एक चव चाखायला आणि मनापासून खायला आवडतं. त्यामुळे असं काही नाहीये की या गोष्टी पाळल्या पाहिजेत किंवा फक्त अतिरेक करू नये कुठल्या गोष्टींचं. मग आईस्क्रीम पण खावं. तू खातेस की नाही आईस्क्रीम? अरे म्हणजे काय, म्हणजे मला जेव्हा माहित असतं की आता 3 दिवस मला काही नाहीये तर तेव्हा मी नक्की आईस्क्रीम खाते. म्हणजे मी थंडीत पण आईस्क्रीम खाल्लेले आहे असं काही नाही. फक्त या गोष्टीची काळजी पाहिजे की अगदी इमिजिएट काही तुमचं काम नाहीये ना, तर थोडीशी मुभा चालते, पण अतिरेक करू नये. वा बेला, गाणं तर रोज तुला गायचंच असतं, पण स्वतःसाठीचा काहीतरी वेगळेपणा, त्या गाण्यात सुद्धा काहीतरी वेगळेपणा लोकांना द्यायचा, एक वेगळा स्ट्रगल असेल ना तुझा?
तो कसं साधतेस तू? असतोच. म्हणजे मला वाटतं कोणालाही स्ट्रगल चुकलेलाच नाही आहे. मग तो स्ट्रगल अगदी तुमच्या सुरुवातीच्या काम मिळवण्याच्या धडपडीपासनं असो किंवा काम मिळायला लागल्यानंतर एक थोडस स्थैर्य आल्यानंतर ते टिकवणं असो, प्रत्येक गोष्टीत स्ट्रगल आहेच. खूप लोकांना असं वाटत असतं ऑडियन्समध्ये की तुमच्या तर इतकी गाणी आहेत किंवा इतकी वर्ष तुम्ही सातत्याने काम करताय तर आता स्ट्रगल जरा कमी झाला असेल असं मला वाटतं आपल्या प्रत्येकाबद्दलच वाटत असतं. पण मला तसं नाही वाटत, कारण का प्रत्येक वेळेला नव्याने खोदणं असतं आणि कायम असं वाटतं की स्टेज हे कधीही कोणाचं नसतं. तुम्ही अशा कॉन्फिडन्सने कधी स्टेजवर जाऊ शकत नाही की माझी आदली मैफिल खूप सुंदर झाली आहे किंवा चार पाच रेकॉर्डिंग माझी खूप चांगली झाली आहेत म्हणजे त्याच्यानंतरचं हे रेकॉर्डिंग हे चांगलंच होईल किंवा ही मैफल रंगेलच असं कोणीही सांगू शकत नाही. तर त्यामुळे मला वाटतं तो जो एक मानसिक स्ट्रगल असतो तो कुठल्याही कलाकाराचा चालूच असतो. कारण स्टेजवर जाण्यापूर्वी असलेली धाकधूक ही पाहिजेच. कारण का मला वाटतं जेव्हा तुम्ही कुठेतरी एक ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जाता ती गोष्ट फार धोकादायक असते कुठल्याही कलाकारासाठी. तर कुठलंही रेकॉर्डिंग झालं, कुठलाही कार्यक्रम झाला की तो झाल्यावर एकतर माझ्या घरी माझ्या घरचं वातावरण असं आहे की काय चांगलं झालं ह्याच्यापेक्षा आज काय चुकलं हे पटकन सांगण्यात येतं. कारण चांगलं काय झालं हे तर तुम्हाला दिसतंच ना की आज मी हे चांगलं केलं किंवा आज ह्या या गाण्यामध्ये थोड्याशा मी वेगळ्या हरकती घेतल्या हे तर मला दिसतंच. पण त्याचबरोबर काय राहिलं किंवा अजून काय होऊ शकलं असतं ह्याच्यावरती लक्ष केंद्रित करायला मी लहानपणापासून शिकले. कारण तसंच माझं माझी जडणघडण झाली माझ्या गुरूंकडनं. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा फायदा मला आजवर होतोय प्रत्येक गाण्यामध्ये प्रत्येक मैफिलीमध्ये. कारण का कुठलंही नवीन गाणं आलं की ते आपलंसं करावं लागतं कुठेतरी ते तुमच्या तुमच्यामध्ये पूर्णपणे भिनवायला लागतं आणि तरच आय थिंक माईक समोर येऊन ते गाणं डिलिव्हर केल्यानंतर त्याचा नेमका परिणाम हा ऑडियन्सपर्यंत पोहोचत असतो. कारण मला वाटतं की प्रत्येक संगीतकारांनी त्या चालीवरती खूप विचार केलेला असतो की मला कशा प्रकारे हे गाणं सादर व्हायला हवंय, कशा प्रकारे हे गाणं गायलं गेलं पाहिजे. मला वाटतं या निमित्ताने मी प्रत्येक म्युझिक डायरेक्टरची खूप आभारी आहे. आतापर्यंत मी ज्यांच्या ज्यांच्याकडे गायले तो प्रत्येक म्युझिक डायरेक्टर मला वाटतं माझा गुरुच आहे. कारण प्रत्येक गाण्यामधून काहीतरी वेगळेपणा माझ्यात आलेला आहे किंवा काहीतरी वेगवेगळं देण्याचा प्रयत्न मी केलाय. प्रत्येक संगीतकाराची एक शैली आहे. प्रत्येकाकडे गाताना त्यांनी माझ्यावर तो दाखवलेला विश्वास होता की मग ती लावणी असेल किंवा एखादा अभंग असेल किंवा एखादं रोमॅन्टिक गाणं असेल त्या प्रत्येक गाण्यावरती त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला की नाही आम्ही हे गाणं तुला देतोय आणि मला माहित असतं की आता इतके वर्षांचं बॉन्डिंग या सगळ्या लोकांबरोबर आहे की माहित असतं की कोणाची लकब काय आहे, कोणाला नक्की काय हवं असेल, त्यांच्या गाण्या शिकवण्याच्या पद्धतीवरनच कळतं की हा हे हवंय. तर आतापर्यंत माझा तो प्रयास राहिलेला आहे की 100% त्यांना जे हवंय ते माझ्या गाण्यातनं उतरावं हा फक्त प्रयत्न राहिलेला आहे. ते मी कितपत करू शकले किंवा ते लोकांना आवडते तेव्हा कळतं की हा काहीतरी आपण बरोबर मार्गाला आहोत. त्यामुळे या सगळ्या संगीतकारांची मी खूप जास्त ऋणी आहे की कारण गाणं हे एकाचं नसतं बरोबर, त्यात इतके फॅक्टर्स असतात. त्याच्यात लिरिसिस्ट आहे, त्याच्यात कंपोजर आहे, त्यात अरेंजर्स आहेत. या सगळ्या गोष्टी जेव्हा खूप उत्तम पद्धतीने जुळून येतात तेव्हाच एखादं अजरामर अशी कलाकृती घडते किंवा वर्षानुवर्ष रिंगाळणारी एखादी रोमॅन्टिक ट्यून असते किंवा एखादी लावणी असते, अभंग असतो, भजन असतं. या सगळ्या फॅक्टर्स एकमेकांवर खूप अवलंबून आहेत असं मला वाटतं. त्यामुळे फक्त गायकाचं तर यश अजिबातच नाहीये, उत्तम शब्द गायला मिळणं हे तर इतकं महत्वाचं वाटतं मला.
आणि मग या सगळ्या गोष्टी जुळून आल्या की मग असं वाटतं की हा म्हणजे आता रिहर्सल वगैरे झाली, आता आपण काहीतरी अजून वेगळं काय करू शकतो या गाण्यामध्ये, हा प्रयत्न कायम मला करायला आवडतो की थोडासा वेगळा थॉट देऊन बघूया का. ऑफकोर्स म्युझिक डायरेक्टर्सना विचारूनच ते असतं की हे असं करूया का किंवा असं केलं तर छान वाटेल का. ही शेवटी एक गिव्ह अँड टेक आहे ना, आणि तरच गाणं फुलतं आणि तरच ते वर्षानुवर्ष लोकांच्या लक्षात राहतं असं मला वाटतं. तुझ्या प्रत्येक गाण्याला तुला ऑफकोर्स दाद मिळतच असेल, पण अशी एखादी स्पेशल व्यक्ती आहे का जिच्याकडून दाद मिळायलाच हवी आणि मिळाली असा काही अनुभव आहे? असे बरेचसे अनुभव येऊन गेले इतक्या वर्षानुवर्षात. मला आठवत आहे की जेव्हा तौफिक कुरेशींचा अल्बम आला होता ताधा नावाचा, आणि त्यांनी मला त्या अल्बममध्ये गायला बोलवलं होतं, आणि आमचं रेकॉर्डिंग झालं आणि त्या अल्बमचं ओपनिंग होतं जे झाकीर भाईंच्या हस्ते होतं. आणि तेव्हा मला तौफिकजी म्हटले की झाकीर भाईंना तुला भेटायचं आहे, आणि अल्बमच्या ओपनिंगच्या वेळेला मला झाकीरबाई म्हणले की आपने जो नटरंग में गाया है वो इतना लाजवाब है की मैं वो खुशी आपको जाहिर नहीं कर पा रहा हूँ, इतना इतनी मुझे खुशी हो रही है. आणि मला वाटतं ती जी एक कॉम्प्लिमेंट होती किंवा तो जो एक आशीर्वाद होता इतक्या मोठ्या माणसाकडनं, कारण ते म्हणले की इतके वर्षांनंतर अशी कलाकृती निर्माण झाली, आणि त्याचबरोबर ती गाणी मी जेव्हा जेव्हा ऐकतो तेव्हा एक गोष्ट फार प्रामुख्याने वाटते की लावणीमध्ये तुम्ही जेव्हा एखादं इमोशन देता किंवा जेव्हा तुम्ही लावणीमध्ये पर्टिक्युलरली फिलिंग्स देत असता गाण्यामध्ये, तेव्हा एक तर ते खूप ओव्हर प्ले होऊ शकतं किंवा अंडर प्ले होऊ शकतं. तर ते म्हणले तो जो एक मधला दुवा आहे तो इतका करेक्ट साधलास त्याच्यामध्ये की कुठेही ते ओव्हर एक्सप्रेसिव्ह वाटत नाही आणि कुठेही ते अंडर एक्सप्रेसिव्ह पण वाटत नाही. तर मला वाटतं ही खूप छान कॉम्प्लिमेंट मला मिळाली, आणि तेव्हा असं वाटलं की येस आपण एक बरोबर मार्गाला आहोत जे ऑनेस्टीने आपण या क्षेत्रात आलो आणि ज्या ऑनेस्टीने आपण काम करतो तो आपला मार्ग योग्य आहे, आणि पुढे जाण्यासाठी खूप मोठं बळ त्या एका आशीर्वादाने त्या कॉम्प्लिमेंटनी नक्की मिळालं असं म्हणायला हरकत. सो आय एम ऑन द राईट ट्रॅक तुला कधी वाटलं हे आम्हाला कळलं, पण तुला हा जो मी डिसिजन घेतलाय तो बरोबर आहे ना असं कधी वाटलंय का ग? नाही खरं तर, म्हणजे असा विचार करण्याची गरज मला कधी भासली नाही. त्याचं कारण आय थिंक हे होतं की जेव्हा मी आपण मगाशी स्ट्रगल विषयी बोललो त्यात एक मुद्दा बोलायचा राहिला तो आय थिंक या पॉईंटशी खूप कनेक्टेड आहे की मी एकतर माझा जन्म पुण्याचा, पुण्यात सगळं शिक्षण झालं, गाण्याचं शिक्षण सुद्धा आणि एज्युकेशनल सुद्धा, आणि त्याच्यानंतर एक मोठी कॉम्पिटिशन जिंकल्यानंतर कुठेतरी हा निर्णय व्हायला लागला की आता मुंबईत जाऊन काहीतरी आपल्याला करायला पाहिजे, कारण स्वतःचं एक काहीतरी स्थान हवं असेल किंवा स्वतःची गाणी हा जो एक फॅक्टर असतो तो जर आपल्याला करायचा असेल, एक वेगळा ठसा उमटवण्याचा प्रयत्न करायचा असेल तर मुंबईशिवाय पर्याय नाही आहे. तर जसे सगळेच जण इथे येतात तशीच मी सुरुवात केली, आणि मला वाटतं घरच्या संस्कारांमुळे असेल, सांगीतिक संस्कार असतील किंवा आयुष्याबद्दलचे संस्कार असतील, मला वाटतं की काय करायचंय हे आपल्याला माहीत असतं, पण त्याही पेक्षा मला वाटतं काय आपल्याला करायचं नाहीये हे तुमच्या मनात खूप फिक्स पाहिजे, आणि त्या गोष्टी एकदा तुम्हाला माहीत असल्या की मला वाटतं तुम्ही कुठल्याही स्ट्रगलला खूप आनंदाने सामोरं जाऊ शकता, किंवा कुठली डिफिकल्टी आली तर त्याला खूप चांगल्या पद्धतीने तोंड देऊ शकता आणि प्रत्येक गोष्टीतलं फक्त चांगलं वेचू शकतो. आणि हे संस्कार माझ्या आईने माझ्यावर कायम केले की कितीही कुठली सिच्युएशन आली, कितीही स्ट्रगल करावा लागला, कितीही त्रास झाले, कारण इट्स नॉट अ केक वॉक, तरी प्रत्येक गोष्टीतलं चांगलं शोध की ही गोष्ट अशी अशी घडली म्हणून खचून जाण्यापेक्षा प्रत्येक गोष्टीत काही ना काहीतरी चांगलं असतंच, तुमची नजर त्याच्यावर गेली पाहिजे.
तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी मनात इतक्या घट्ट आहेत की जसं मी म्हटलं की काय करायचं नाहीये मला हे माझ्या मनात खूप फिक्स होत. तर त्यामुळे म्हणूनच मला वाटतं की असा कधी विचार आला नाही की आपण हा डिसिजन घेतोय तो बरोबर घेतोय का नाही कुठल्याही बाबतीत, म्हणजे असं कधी नाही झालं. तो एक काय म्हणतो विचार होता की आपण हे केलं पाहिजे आणि हे नाही केलं पाहिजे, या गोष्टींची एक क्लॅरिटी होती मनात. बेला तू 98 पासून सातत्याने खूप छान काम करतेस, पण काही कामाला तुला नाही पण म्हणावं लागत असेल ना ग, इज इट इझी? खरं सांगायचं झालं तर आतापर्यंत फॉर्च्युनेटली असं कुठलं काम आलं नाही की मी स्ट्रेट अवे सांगितलं हे मला मी नाही करणार किंवा हे मी नाही गाणार. कायमच उत्तम काम माझ्यापर्यंत आलं आणि यासाठी मी खूप आभारी आहे देवाची की असं फारच रेअरली झालं की एखादं काम आलं आणि मी सांगितलं की नाही मला हे करायचंय किंवा मी स्ट्रेट अवे नाही म्हणले. एकतर असं स्ट्रेट अवे नाही म्हणणं किंवा कट थ्रोट सांगणं हे माझ्या स्वभावातच नाहीये. हार्डली असं मला वाटतं फार क्वचित झालंय की एखादं गाणं माझ्यापर्यंत आलंय आणि ते त्याचे शब्द चांगले नव्हते, असं फार कमी वेळा, म्हणजे हार्डली एक दोनदा असं मला आठवतंय की शब्द माझ्यापर्यंत आले आणि ते खरंच एका दर्जाचे नव्हते. आणि तेव्हा मी सांगितलं की मला तरी असं वाटतं की अजून खूप चांगलं गाणं लिहून होऊ शकतं, तर तुम्ही याचे शब्द बदलू शकता का? विशेष करून जेव्हा एखादी लावणी येते गायला त्यावेळेला या गोष्टींचं भान राखणं फार गरजेचं होऊन जातं. त्यावेळेला मी सांगितलं की हे थोडंसं अनकम्फर्टेबल आहे आणि मला हे शब्द योग्य वाटत नाही, तर मला नाही वाटत मी हे गाणं गाऊ शकेन. तर असं फारच कमी वेळा, पण एक दोन वेळा असं झालंय की एखादं रोमॅन्टिक गाणं आलं आणि शब्द तितके नव्हते चांगले, पण रेअरली, फारच रेअरली. जेव्हा अगदी आपण म्हणतो ना की नाही एका दर्जाचं ते काम नाहीये तेव्हा फक्त मी सांगितलं. नाही तर मला वाटतं कुठलाही नवीन म्युझिक डिरेक्टर असेल किंवा नवीन लिरिसिस्ट असेल, फार उत्तम उत्तम गाणी माझ्यापर्यंत आली, शब्द म्हणा चाल म्हणा, फार आभारी मी देवाची त्या बाबतीत. सुबेला लावणी बेसिकली नटरंग मधली सगळी गाणी, नटरंग तुझ्या आयुष्यातला माइलस्टोन होता का? हो, एका अर्थाने येस, कारण नटरंग येईपर्यंत, वाजली की बारा अप्सरा हे रिलीज होईपर्यंत लोकांना माहितच नव्हतं की माझ्याकडनं एखादी लावणी ऐकायला मिळू शकते. कारण तोपर्यंत माझी खूप गाणी जी रिलीज झाली होती ती तर रोमॅन्टिक होती, त्यामुळे एक रोमॅन्टिक आवाज आणि त्या प्रकारची गाणी हे तर लोकांना माहीत होतं, कारण माझ्या आवाजाचं ते एक समीकरण जुळलेलं होतं लोकांबरोबर वर्षानुवर्ष, किंवा त्याच्या आधीच जोधा अकबर येऊन गेला होता त्यामुळे मनमोहन हे गाणं त्यातलं खूप लोकांना आवडलं होतं, त्यामुळे एक वेगळा बाज माझ्या आवाजाचा लोकांना माहीत झाला होता. पण नटरंग वॉज अ प्लेझंट सरप्राईज सगळ्यांसाठीच, त्यामुळे एक वेगळी धाटणी आवाजातली किंवा एक वेगळं एक्सप्रेशन आवाजातलं लोकांपर्यंत पोचलं माझ्या मार्फत आणि तो एक सगळ्यांसाठीच एक खूप प्लेझंट सरप्राईज असं मी म्हटलं होतं की अरे बिलाकडनं लावणी, तर तो एक लोकांना असं होतं की अरे बापरे तू लावणी पण गातेस. त्या आणि आपण डेफिनेटली मी म्हणू शकते की नटरंग वॉज अ माईल स्टोन डेफिनेटली, कारण का त्याच्या आधीपर्यंत ज्या गोष्टींसाठी मी माहीत होते ते एकदम 360 टर्न त्याला मिळाला की अच्छा लावणी पण तू गाऊ शकतेस. आणि नटरंग नंतर मग डेफिनेटली तो प्रवास फार वेगळ्या पद्धतीने चालू झाला, मुंबई पुणे मुंबई आलं, बालगंधर्व आलं, टाइमपास आलं आणि प्रत्येक मला वाटतं फिल्ममध्ये फार वेगवेगळ्या प्रकारची गाणी माझ्याकडनं गाऊन घेतली, म्हणजे रोमॅन्टिक असेल मग लावणी असेल किंवा अजून काही वेगळे जॉनर्स असतील, तर त्यामुळे कुठेतरी एक टाइपकास्ट पण मी कधी झाले नाही की एकाच प्रकारची गाणी आहेत किंवा आहेत. आय थिंक तो फार डोळस दृष्टिकोन होता माझा सुद्धा की एक वर्सिटॅलिटी आपली आपण प्रत्येक गाण्यात देण्याचा प्रयत्न तरी केला पाहिजे. आय थिंक ते लोकांपर्यंत कुठेतरी पोचत. वेला यावेळेला तुझ्या घरच्यांची काय प्रतिक्रिया होती? खूप छान प्रतिक्रिया होती, कारण ना लहानपणापासून आजीनी किंवा बाबांनी
कधीही असं सांगितलं नाही की हा गाणं प्रकार वाईट आहे आणि हा चांगला आहे, किंवा तू हे कर आणि हे तू करू नकोस, असं कधीच सांगितलं नाही. देवर ऑलवेज अहेड ऑफ टाइम्स. म्हणजे शास्त्रीय संगीताची घरात बैठक, नाट्यसंगीत, उपशास्त्रीय संगीत, गझल, भावगीत, फिल्म म्युझिक, हे सगळंच घरात आहे माझ्याकडे. पण असं नाही सांगण्यात आलं की हा गाणं प्रकार वाईट आहे बरं का, हा कधी गाऊ नकोस, असं नाही सांगण्यात आलं. उलट हे सांगण्यात आलं की प्रत्येक प्रकार चांगला आहे, त्यातलं चांगलं कसं निवडायचं आहे त्या गाणं प्रकारामधलं, ह्याची नजर मला माझ्या गुरूंनी दिली की हे बघ ही लावणी ना ह्यातलं हे किती छान आहे बघ, ही जागा किती छान आहे बघ, किंवा हे शब्द कसे पेरलेत बघ, किंवा एखादं भावस्पर्शी गाणं असेल, एखादं भावसंगीत असेल, सुगम संगीत असेल, फिल्म म्युझिकची दिदींची आशाताईंची गाणी असतील, मला वाटतं ती सगळी गाणी म्हणजे ग्रंथच आहे. ह्या गाण्यांमधली हा सॉफ्टनेस बघ, किंवा अनेक अनेक अशा गोष्टी ज्या आत्ता मी सांगायला बसले तर मला वाटतं खूप वेळ जाईल, पण अशा अनेक गोष्टी सांगितल्या की ह्याच्यातली सौंदर्य स्थळं बघ किती सुंदर आहेत. मला वाटतं एक किस्सा मला आठवतोय, जेव्हा बालगंधर्व ही फिल्म आली आणि त्यामध्ये माझं आज मारे घर पाहुणा हे गाणं होतं, आणि मी त्या फिल्मशी खूप जवळून रिलेट करू शकले कारण का आजीला मी तसं पाहिलंय आणि तिने सांगितलेल्या गोष्टी किंवा तिने सांगितलेले अनुभव हे माझ्या डोळ्यादेखत होते, सगळे ऐकलेले होते, त्यामुळे ते गाणं मी तिलाच डेडिकेट केलं खरं सांगायचं तर. आणि तेव्हा आजीने जेव्हा ते गाणं ऐकलं तेव्हा आजीला इतका मनापासून आनंद झाला की एक कुठेतरी मला खूप मानसिक समाधान मिळालं की एक आजी म्हणून, एक गुरु म्हणून तिने मला जो जे बाळकडू दिलं किंवा जो आशीर्वाद दिला तो फार काय म्हणते तो पुढे चालवायला किंवा त्या पद्धतीने त्या दिशेने पुढे चालायला मला त्या सगळ्या संस्कारांनी प्रचंड पाठबळ दिलं आणि खूप मदत झाली मला या सगळ्या गोष्टींची. आणि तिने मला हे सांगितलं की तू हे इंग्लिश गाणं ऐकलंस का, किंवा तू ना थोडीशी वेस्टर्न गाणी पण ऐकत जा, असं पण ती सांगायची. म्हणजे जितकं शास्त्रीय किंवा उपशास्त्रीय किंवा फिल्म म्युझिक बद्दल आम्ही बोलायचो तसंच पाश्चात्य संगीताबद्दल पण ती मला सांगायची की हे पण ऐका, हे तुला कधीतरी गायला लागेल किंवा हे तुला कुठे घेता येईल बघ. त्यामुळे ही विजन असते ना, मला वाटतं ही फार महत्वाची असते, नाहीतर आपण फार एका पद्धतीने तुमच्या प्रोफेशनकडे आपण बघत असतो आपापल्या प्रोफेशनकडे. तर मला वाटतं ती एक नजर जर तुमची प्रगल्भ झाली ना, खूप वाईड विजन झाली, तर खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आत्मसात करण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता. तर म्हणून मला वाटतं की एक प्रत्येक गाण्यामध्ये काहीतरी वेगळेपण देणं किंवा वेगवेगळ्या प्रकारचं संगीत ऐकवण्याचा प्रयत्न करणं आपल्या गाण्यातून हा कायम प्रयत्न राहिलेला आहे. दिल के करीब मध्ये बेला शेंडे आली आहे आणि जर का बेला शेंडेचं गाणं नाही झालं तर नॉट फेअर ना. तुम्हाला काय वाटतं? एनी टाइम काय गाऊ? तुला काय आवडेल? आज तुझी फरमाईश. तुझ्या दिल के करीब माझं कुठलं गाणं असेल ते सांग, मी गात. एखादी गझल? गझल. बर, मला वाटतं गझल नुमा गीत आहे एक, ते मी गाते. मोगरा फुलला या फिल्ममध्ये माझी एक फार सुंदर गाणं होतं, त्याच्या दोन ओळी ऐकवते. मारवाही संपला अनसांज वेडी भागली, मारवाही संपला अनसांज वेडी भागली, सोबती तवराहण्याची सोबती तवराहण्याची आस वेडी लागली, मारवा
वेडी भागली. थँक्यू सो मच. थँक्यू माझ्याकडून पण आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांकडून. थँक्यू. थँक्यू सो मच. वेला, तू स्वतः गायलेलं गाणं जेव्हा फर्स्ट टाइम पडद्यावर बघितलं होतं तेव्हा काय रिएक्शन होती तुझी? हा खूप छान प्रश्न आहे. काय सांगते, माझं पहिलं कमर्शियल रेकॉर्डिंग झालं होतं 1998 मध्ये. ते एका अल्बमसाठी होतं. ते गाणं होतं देख जरा तू छा गए माय बादल नीले नीले. हे अल्बमसाठी केलेलं पण पहिलं कमर्शियल रेकॉर्डिंग. आणि पहिलं फिल्मचं रेकॉर्डिंग जे होतं ते फिल्म एहसास हिंदीमध्ये. महेश मांजरेकरांची फिल्म होती. स्पोर्ट्स ओरिएंटेड अशी फिल्म होती. आणि मला तो दिवस अजूनही आठवतोय. एकदा पुण्याला कार्यक्रम होता माझा आणि त्या कार्यक्रमाला महेशजी आले होते. आणि नुकती मी नॅशनल लेवलचे कॉम्पिटिशन जिंकले होते त्यामुळे त्यांना माहीत होते मी वगैरे. आणि कार्यक्रम झाल्यानंतर ते माझ्याकडे चालत आले आणि म्हणले की मी एक फिल्म करतोय, तू गाशील का? आणि नाही म्हणण्याचा कुठे प्रश्न होता. म्हणलं की ऑफकोर्स. अगं तुझं नशीब त्यांनी विचारलं तुला तू गाशील का, नाहीतर नोईंग महेश हिल्स आहे की तू गायचोयस. हा म्हणजे तो बोलण्यातला जो एक हे होता तो तू गाणार आहेस असाच होता. आणि तेव्हा मी पुण्यात मला वाटतं FY SY ला काहीतरी होते शिकत. आणि ते म्हणले या दिवशी रेकॉर्डिंग आहे आणि तू ये मग आपण रेकॉर्ड करू वगैरे. आणि मी त्यांना म्हणलं की महेशजी माझी फायनल एक्झाम आहे त्यावेळेला आणि पहिलंच गाणं ना फिल्मचं, त्यामुळे मला ते फार वाईट वाटत होतं की बापरे इतकी छान संधी आहे आणि फायनल एक्झामिनेशन असल्यामुळे तर ती सोडून तर मी जाऊ नाही शकत आहे. तर महेशजी म्हणले हा काही हरकत नाही, मग तू एक काम कर, मी ते पायलट आवाजात रेकॉर्ड करतो, तू नंतर येऊन फायनल आपण तुझ्या आवाजात डब करू. म्हणलं चालेल. आणि एक्झाम झाली आणि नंतर त्यांनी सांगितलं की आता तू ये रेकॉर्ड करायला. आणि एम्पायर स्टुडिओला माझं रेकॉर्डिंग होतं. आणि इतका म्हणजे पहिलंच रेकॉर्डिंग फिल्मचं आणि जो काय अनुभव होता तो इतका मजेशीर होता की त्यांनी ते गाणं शूट केलं होतं ऑलरेडी. त्याच्यात नेहा नावाची ऍक्ट्रेस होती आणि सुनील शेट्टी यांच्यावर ते पिक्चराईज झालं होतं. आणि नेमकं ते गाणं लिपसिंग होतं. त्यामुळे ज्या पायलट सिंगरने ते गाऊन ठेवलं होतं त्याच्यावरच ते फिल्म झालं होतं. त्यामुळे काय प्रॉब्लेम होतो गायकाला, जेव्हा मी डबिंगला गेले तेव्हा लिटरली 70 mm वर ते गाणं लावलेलं होतं. म्हणजे इथे माईक आहे, मी गातेय आणि माझ्या समोर अख्खं गाणं चाललेलं आहे चित्रपटात बरोबर. आणि ती ऍक्ट्रेस त्याच्यावर लिपसिंग करते. त्यामुळे गाणं माहीत असून किंवा मला थोडासा एखादा स्वर लांबवायचा असेल, एखादी आस लांबवायची असेल स्वराची किंवा एखादी वेगळी हरकत घ्यायची असेल तर मला खूप लिमिटेशन येत होते. कारण तिचे ओठ तेव्हाच बंदच व्हायचे आधी गायलेल्या गायिकेप्रमाणे, किंवा ही लाईन आपण एक्सटेंड नाही करू शकत होत कारण का हा क्लोजअप आहे. त्यामुळे असं बघत बघत ते गाणं मी रेकॉर्ड केलं. मग आता अच्छा तुला थोडीशी असं हरकत घ्यावीशी वाटते का, आनंदराज आनंद यांचं म्युझिक होतं तर त्यामुळे असं झालं की अच्छा मग जेव्हा जब लॉंग शॉट जाएगा ना तो तुम कुछ भी कर सकते हो. ओके. कारण तेव्हा ती दिसणार नाहीये, फक्त लॉंग शॉट मध्ये तुझा आवाज असणार आहे, ते दुरून लिपसिंग काय करतात हे दिसणार नाहीये. त्यामुळे तू त्यावेळेला जागा हरकती काय घ्यायचंय काय लांबवायचंय ते तू करू शकतेस. तेव्हा तो माझा पहिला अनुभव होता. आणि तू जसं आता विचारलंस की तुझं गाणं पहिल्यांदा बघताना काय वाटलं, तर मला हे वाटलं की अरे बापरे हे आता आपल्याला असं रेकॉर्ड करायचं, हे चाललंय आणि आता हेच मला मॅच करायचं. इट वॉज व्हेरी डिफिकल्ट. कारण का तो फ्रीडमच गेला ना माझा सगळा गायचा. पण दॅट वॉज माय फर्स्ट एक्सपिरियन्स ऑफ सिईंग माय सॉन्ग ऑन 70 mm. आणि मग त्याच्यानंतर अनेक गाणी म्हणजे अनेक असे मजेशीर किस्से आहेत जिथे लिपसिंग असतं पण काहीतरी थोडस काहीतरी वेगळेच उच्चार केले जातात, वेगळंच लिपसिंग केलं जातं आणि असं वाटतं हे काहीतरी वेगळंच म्हणलं गेलंय लिपसिंग मध्ये. असे छोटे छोटे गोष्टी गायकाला ज्या कळतात ना की आपण काय केलंय. आणि कधी कधी इतकं सुंदर पिक्चरायझेशन झालेलं असतं, किंवा साऊथमध्ये मी गायले तेव्हा तर फार मजा यायची, म्हणजे अजूनही येते. तिथे रिलीज झालेली जी फिल्म्स आहेत तिथे फार रेअरली मी असं बघितलंय की एखादी फिल्म रिलीज झाली असेल मी गायलेली
तर आणि मी मला आठवते की मी एका रेकॉर्डिंगला गेले चेन्नईला आणि तिथे एका फिल्मचं पोस्टर लागलं होतं आणि एअरपोर्टवरनं मी घरी चाललेले असताना तो तिकडचा जो मॅनेजर होता फिल्मचा त्यांच्या तो म्हणला की मॅडम युअर फिल्म इज रिलीज्ड. म्हणलं अच्छा वेअर इज इट. म्हणलं दिस बॅनर आणि त्याच्यावर काहीही इंग्लिशमध्ये लिहिलेलं नसतं की या फिल्मचं त्यांच्या भाषेत लिहिलेलं असतं तुम्हाला काहीच कळत नाही की आपलीच फिल्म आहे का काय आहे. तर ती गाणी बघताना पण मला फार मजा यायची सुरुवातीला की आपण हे गायलेलं गाणं कसं पिक्चराईज झालंय किंवा त्यांची पद्धत पिक्चरायझेशनची इतकी वेगळी आहे किंवा ते शब्दोच्चार प्रॉपर होणं आणि ते झाल्यानंतर तिकडच्या ऍक्ट्रेसेसवरती ते शूट होऊन आपण आपलं गाणं बघणं ह्याच्यात एक वेगळीच मजा आहे. हो ना. आणि ते शब्दोच्चार करेक्ट झाल्याशिवाय किंवा तुम्ही तो लहजा पकडल्याशिवाय तुम्हाला ते सोडतच नाही तसंही. त्यामुळे तो एक फार वेगळा अनुभव प्रत्येक वेळेला मला मिळाला. बर. ती गाणी तशी बघणं किंवा त्या गाण्यांचा त्या प्रकारे अभ्यास करणं की तिकडचं डिक्शन कसं आहे आय थिंक आणि मला स्वतःलाच एकंदर माणसं वाचायला फार आवडतं. कोणाच्या काय लकबी असतील किंवा कशा प्रकारे एखादी भाषा बोलली जाते आणि ती फॉर एक्झाम्पल तमिळमध्ये किंवा तेलुगूमध्ये समोरचा माणूस कुठल्या पद्धतीने तो शब्द उच्चारतोय किंवा ते कुठल्या प्रकारे आपापसात बोलतायत हे बघणं सुद्धा इतकं इंटरेस्टिंग असतं की आपल्या त्या गोष्टीने खूप मदत होते तो लहजा पकडण्यामध्ये किंवा तो शब्दोच्चार करण्यामध्ये आणि त्यांच्या विशिष्ट लकबी असतात त्या उतरवायला फार मदत होते. कारण का मला वाटतं प्रत्येक गायकामध्ये कुठेतरी ऍक्टर असतोच. कारण यू हॅव टू एनॅक्ट. खरंय खरंय. तर फक्त असं असतं की चार भिंतीमध्ये आम्हाला ते एनॅक्ट करायचं असतं रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये जिथे ऑडियन्स समोर नाहीये किंवा जिथे ऑडियन्स बरोबर तुम्हाला जी रिॲक्शन मिळते जी घेवाणदेवाण असते ती फार वेगळीच असते आणि तुम्ही तिथे जे काय करता ते तुम्हाला दिसतं की ऑडियन्सचे रिॲक्शन दिसते त्यांना आम्ही दिसत असतो. पण जेव्हा तुम्ही एका बंदिस्त खोलीत रेकॉर्ड करता तेव्हा फक्त तुमचा आवाज असतो. मग तुम्ही कसे दिसताय किंवा तुम्ही किती नाचून गाताय किंवा हे काही बघितलंच जात नाही. फक्त तुमच्या आवाजाने ते तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचंय. मग तो एखादा डान्स नंबर असेल किंवा एखादं रोमॅन्टिक गाणं असेल. इट्स ओनली युअर व्हॉइस विच स्पीक्स नथिंग एल्स. सो आय थिंक या प्रश्नाला मी अजून बरेच काही गोष्टी बोलले पण येस या सगळ्या गोष्टी स्क्रीनवर बघायला आणि आपली गाणी कशी पिक्चराईज होत आहेत कशी लिपसिंग केली जात आहेत हे बघायला फार जास्त आवडतं. तुला असं कधीतरी वाटतं का ग की अमुक एक अभिनेत्री तुझी फेवरेट आहे आणि मी सातत्याने हिच्यासाठी गावं म्हणून असं तुला वाटतं कधी? खूप आहेत अशा. बापरे. म्हणजे जुन्या काळच्या ऍक्ट्रेसेस अशा खूप आहेत की ज्यांना जे आपले ऑल टाइम फेवरेट्स असतात ना की बापरे आपण त्या काळात जो असतो तर यांना आवाज दिला असता तर किती आनंद झाला असता. आजकालच्या काळातले पण असे खूप आहेत. मला वाटतं माधुरी दीक्षित आहे. अगदी फार जुन्या काळचा आपण म्हणायला गेलो तर ऑल टाइम फेवरेट रेखाजी आहे किंवा आताचे तर खूपच आहेत कित्येक ऍक्ट्रेसेस आहेत. पण मोर दॅन दॅट आय थिंक ऍक्ट्रेसेस पेक्षाही मला वाटतं की जे आपल्याला म्युझिक डिरेक्टर्स मिळतात ते जास्त महत्वाचं असतं. ऑफकोर्स हा आनंद असतो की एखादी खूप नावाजलेली ऍक्ट्रेस किंवा तुमची फेवरेट ऍक्ट्रेस तुम्ही तिला आवाज देताय आणि ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा आनंद फार वेगळा असतोच. पण त्याचबरोबर आय थिंक म्युझिक हा जर फॅक्टर मी धरला आता आय थिंक तुझे कोण आहेत फेवरेट म्युझिक डिरेक्टर? काय ह्या प्रश्नाचं उत्तर नाही देऊ शकत. नाही असं काही नाही. आय थिंक आजच्या काळचं जर म्हणायला गेलं तर मी खरंच डिप्लोमॅटिक उत्तर देत नाहीये पण जवळपास सगळ्यांबरोबर काम करते
तर प्रत्येक म्युझिक डिरेक्टर हा तेवढा स्पेशल आहे, कारण का आता इतके वर्ष काम केल्यानंतर एक बॉन्डिंग खूप छान आहे सगळ्यांबरोबरचं, आणि ते फक्त असं प्रोफेशनल लेवलला नाही, ते खूप चांगले मित्र आहेत सगळे माझे. तर त्यामुळे आणि प्रत्येकाची स्टाईल मी मगाशी म्हटल्याप्रमाणे फार वेगळी आहे प्रत्येकाची. तू म्हणालीस खूप काही शिकायला सुद्धा मिळतं. येस, आणि प्रत्येकाची गाणं सांगण्याची पद्धत पण तितकीच वेगळी आहे. अनेक लिरिसिस्ट आहेत की जे उत्तम काम करतात, जे उत्तम लिहितात. अनेक म्युझिकल डिरेक्टर्स आहेत फिल्मचे ज्यांना गाणं खूप छान कळतं, असे खूप आपले फिल्मचे डिरेक्टर्स आहेत. आय थिंक सगळेच, पण जुन्या काळचे म्हणायला गेलेस तर मराठीमध्ये आहेत ऑफकोर्स बाबूजी आहेत, हृदयनाथ मंगेशकर आहेत, असे श्रीनिवास खळे आहेत, कोणाकोणाची नावं घ्यायचे. किंवा हिंदीमध्ये आडी बर्मन आहेत, मदनजी आहेत, मदनमोहनजी, शंकर जयकिशन, लक्ष्मीकांत प्यारेलाल, अँड द लिस्ट गोज ऑन. असे अनेक आहेत. बेला, तुझ्या गाण्याच्या मैफिलींमध्ये तू छान रंग भरतेस नेहमी. आज आपल्या गप्पांच्या मैफिलीत सुद्धा रंग भरली असतो, पण तरी सुद्धा तुझं आणखीन एक जर का गाणं झालं तर खरंच मजा येईल, जे गाणं तुझ्या दिल के करीब आहे. ओ, दिल के करीब बालगंधर्व मधलं एखादं. हो, नक्की नक्की आवडेल. आज मारे घर पावणा असे शब्द आहेत त्या गाण्याचे. वा, ग्रेट, तेच ऐकवतोय. आज म्हारे घर पावणा, आज म्हारे घर पावणा, पिया पावणा, हरी पावणा, आज म्हारे घर पावणा, चापुहारू मंगल चापुहारू मंगल गाऊ, कैसे रे झालू भारे साजना, पिया पावणा, आज म्हारे घर पावणा, पिया पावणा, हरी पावणा, आज म्हारे घर पावणा. वा, क्या बात है. थँक्यू. तुझे भरपूर फॅन्स असतील. मी तुझी आणखीन एक, म्हणजे तुझ्या फॅन्सच्या एवढ्या मोठ्या यादीमध्ये आणखीन एक फॅन्स आहे. तुला फॅन्सचे असे काही अनुभव आहेत का ग? खूप आहेत. सांगण्यासारखा एखादा छानसा अनुभव, गोड. खूप छान छान अनुभव आहेत. म्हणजे काही फॅन्स असेत की दरवर्षी न चुकता मी त्यांना कदाचित कधी पाहिलंही नसेल, माझ्या शोजला ते आले असतील. पण खूप लोक असे असतात ना की जे मागे येऊन भेटतातच असं नाही, ते तुमच्याबरोबर फोटो काढतीलच असं नाही, पण ते तुमचे डायहार्ड फॅन असतात. आणि हे कुठेतरी ते सोशल मीडियावर व्यक्त होतात किंवा इनबॉक्समध्ये लिहितात. आणि अशीच एक फॅन आहे, आता तिचं मी नाव घेतलं तर तिला आवडणार नाही, कारण का ती दरवेळेला काही लिहिलं किंवा काही पाठवलं तिने घरी की ती म्हणते की प्लीज हे कुठे टाकू नका, मला कुठेही सोशल मीडियावर नाव नकोय, असं असे खूप लोक असतात. तर अनेक वर्ष ती माझा वाढदिवस स्वतः घरी साजरा करते. आणि ती म्हणली, माझे आई वडील मला म्हणतात अगं तू एकदा जाऊन तर भेट मग त्यांना, म्हणजे कुठेतरी कार्यक्रमांना म्हण किंवा काहीतरी त्यांना रिक्वेस्ट तरी कर की मला तुम्हाला भेटायचंय. ती भेटली नाही अजून. नाही नाही, एकदाही भेटली नाही ती अजून. पण ती दरवर्षी आठवणीने माझ्या नावाचा घरी केक आणते आणि ती घरात तो कट करून त्याचा व्हिडिओ करते. अनेक वेळाला ही लोक मला तो व्हिडिओ इनबॉक्सला पाठवतात, फेसबुकला किंवा इन्स्टाला कुठेतरी. किंवा अनेक असे फॅन आहेत जे लिटरली कुठेही ऍड बघितली, महाराष्ट्रात कुठेही कार्यक्रम असेल तर ते तिकडे येतात. अक्षय नावाचा एक असाच एक फॅन आहे की तो आता मला वाटतं कुठेतरी पुणे मुंबईच्या बाहेर सेटल झालाय, पण तो कुठेही ऍड माझी त्यांनी बघितली की कार्यक्रम आहे की तो तिथे असतो. बर. आणि मी त्याला दरवेळेला म्हणते अरे अक्षय तू इथे पण, असं
तुमचा कार्यक्रम आहे मॅम मी येणारच. हे जे प्रेम असतं ना ते इतकं काही तुम्हाला देऊन जातं ना. आणि एखाद दिवस तुम्ही लो असाल किंवा मला वाटतं तुम्ही कधी कधी असं असतं की अरे तुमच्या मनात काही गोष्टी चाललेल्या असतात पण शो असतो आणि असं वाटतं की आज छान होईल ना कार्यक्रम असं होऊ शकतं. पण या लोकांना यांचं प्रेम बघितलं किंवा या लोकांना बघितलं त्या शोमध्ये आपण की आपल्याला एक वेगळी ऊर्जा मिळते, एक वेगळी शक्ती मिळते. आणि आय थिंक हा सगळा ऑडियन्स एक परिवारच तर आहे, एक खूप मोठी शक्ती आहे. आणि जेव्हा ते लोक इतकं प्रेम देत आहेत आपल्याला आणि इतका वर्षानुवर्ष सातत्याने त्यांचं प्रेम माझ्यापर्यंत पोहोचत आहे, त्यांचे आशीर्वाद माझ्यापर्यंत पोहोचत आहेत, हे खूप मोठं बळ असतं माझ्या मते. त्यामुळे असे अनेक अनुभव, असे अनेक किस्से आहेत जिथे अक्षरशः शूटिंग कुठे हे माहीत नसताना सुद्धा कुठनं तरी फाइंड आउट करून ते शूटिंगला तिकडे आलेले असतात. किंवा आत्ताच जानेवारीत माझा जेव्हा वाढदिवस झाला तेव्हा माझा ऍड्रेस माहीत नसताना सुद्धा त्यांना तो कसा ऍड्रेस घरचा मिळाला ते मला माहीत नाही. पण मुंबईवरनं आता या कोविडच्या काळात सुद्धा मुंबईवरनं गिफ्ट द्यायला नुसतं काहीतरी आमच्यातर्फे ग्रीटिंग आहे हे द्यायला मुंबईवरनं आले होते. तर त्यामुळे मला वाटतं हे प्रेम खूप भाग्यवान आहे मी की इतके काय म्हणतो सुजाण प्रेक्षक आणि प्रेम करणारे रसिक लाभलेले आहेत. त्यामुळे त्यांना मी खूप काही चांगलं ऐकू इच्छिते. 20-22 वर्षाचा असा एक मी काय म्हणेन फ्लॅम्बॉयंट तुझा प्रवास झालाय, त्यात राष्ट्रीय पुरस्कार तुला मिळालाय, इतकं काय काय तुला करायला मिळालं एका आयुष्यामध्ये, तरी सुद्धा काहीतरी करायचं राहून गेलंय असं वाटतं का ग तुला? खूप काही राहून गेलंय. राष्ट्रीय पुरस्काराचा तू उल्लेख केलास, खूप आनंद होतो मी तो क्षण आठवला तरी. कारण मला वाटतं कुठलंही गाणं रेकॉर्ड करताना किंवा ते माईक समोर गाताना माझा आतापर्यंत असा कधी विचार झाला नाही की या गाण्याचं पुढे काय होणार आहे किंवा हे गाणं लोकांपर्यंत पोहोचणार आहे का, फिल्म मोठी आहे का लहान आहे का, किंवा अशा कुठल्याच पद्धतीचे विचार काम करताना कधी मनात आले नाहीत. एकच प्रामाणिक भावना अजूनपर्यंत आहे आणि कायम असेल की मला माझं 100% त्या गाण्याला द्यायचं आहे. आणि कारण जेव्हा तुम्ही एखादं गाणं रेकॉर्ड करायला जाता माईक समोर तो माईक तुमचा देव आहे आणि तुम्ही त्याला पूर्णपणे त्या गाण्याला त्या सुरांना शरण जाण हे फार महत्वाचं आहे. आणि हाच प्रयत्न कायम असतो की गाणं कुठलंही असो मला त्याला प्रामाणिक प्रयत्न त्या गाण्याला द्यायचा आहे, मला ते 100% टू द पोटेन्शियल मला ते गाणं गायचं आहे. आणि जेव्हा अशा पद्धतीने आपण काम करतो तेव्हा इनसिक्युरिटीज कमी होतात. कारण तुमचा एक प्रामाणिक प्रयत्न असतो, पुढे त्याचं काय होतं हे आपल्या हातात नसतं. बरेच वेळा काही काही गाणी अशी असतात की जेव्हा रेकॉर्ड होतं तेव्हा माहीत असतं की हा ही चांगल्या पद्धतीने पोचतील, पण अनेक गाण्यांच्या बाबतीत अशी खात्रीच नसते आपल्याला. कधी कधी त्याला अनेक फॅक्टर्स कारणीभूत असतात, कधी कधी एखादी फिल्म चालत नाही, कधी कधी म्युझिक चालत नाही, कधी कधी असे खूप अडथळे येतात की गाणी लोकांपर्यंत पोहोचत नाहीत पण त्या गाण्यात खूप पोटेन्शियल असतं. मला वाटतं प्रत्येक गाणं हे नशीब घेऊन जन्माला येतं. खरं खरं कधीतरी ते लवकर पॉप्युलर होतं. खूप गाणी अशी आहेत माझ्या डोळ्यासमोर जी माझीच काही इतरांची सुद्धा जी खूप आधी रिलीज झाली आहेत पण ती आत्ता कुठेतरी माहीत होत आहेत लोकांना आणि आता अचानक त्याला खूप ती स्प्रेड होत आहे इकडे किंवा आवडत आहेत. तर मला असं वाटतं की प्रत्येक कलाकृती ही त्याचा त्याचा एक कुंडली घेऊन येते ना, त्यामुळे तो विचार कधीच करू नये की आता ह्या गाण्याचं काय होणार. आणि तसंच तुया धर्म कोणचा हा जो चित्रपट होता या आणि ह्यातलं गाणं जेव्हा मी रेकॉर्ड केलं, अहिराणी फिल्म होती, खुरखुरा असं ते गाण्याचे शब्द होते. खुरखुरा म्हणजे मनातला खुळखुळा. बरं. आणि ते रेकॉर्ड केलं तेव्हा पण असं वाटलंच नव्हतं की हे गाणं या लेवलपर्यंत पोहोचेल, राष्ट्रीय पुरस्कारापर्यंत हे गाणं पोहोचेल, ही फिल्म पोहोचेल. कारण काम केलं मनापासून केलं आणि जेव्हा अशा प्रकारची पावती मिळते की राष्ट्रीय पुरस्कार या फिल्मला या गाण्याला मिळतोय तेव्हा प्रचंड आनंद झाला. आणि
ही पावती अशी असते की तुम्हाला खूप समृद्ध करून जाते आणि एक जबाबदारी पण वाढवते तुमच्यावरची. की जेव्हा एखाद्या नोंद गाण्यांना एखादा पुरस्कार मिळतो तेव्हा कुठेतरी माहीत असतं ना हा या गाण्याला मिळू शकतं, पण अशा प्रकारच्या गाण्याला जेव्हा मिळतं तेव्हा खूप जास्त आनंद होतो की हे गाणं ही तिथपर्यंत त्याची पावती घेतली गेलेली आहे. आणि तो क्षण माझ्यासाठी इट वॉज वन ऑफ द मोस्ट प्रेशियस मोमेंट्स इन माय लाईफ असं म्हणायला हरकत नाही. अजून खूप काही द्यायचंय, सुरुवात आहे, कारण कधीही तुमच्या प्रवासाबद्दल आनंदी असावं पण समाधानी नसावं की आता आता खूप काही मिळालं आता बस असं असण्यापेक्षा मला वाटतं की एक आतापर्यंतच्या केलेल्या स्ट्रगलचा किंवा मिळवलेल्या गोष्टींचा आनंद असावा मनात. पण रोज अजूनही रोज रात्री झोपताना कुठलीही मैफल झाली रेकॉर्डिंग झालं की मी प्रश्न विचारते स्वतःला की आज आपण बरोबर केलं का. आणि फक्त कलाकार म्हणूनच नाही, मला वाटतं की माणूस म्हणून सुद्धा समृद्ध व्हायला पाहिजे, घडायला पाहिजे. आणि एक म्हणजे माझ्या घरनं सुद्धा मला हे कायम सांगण्यात आलंय की तू जेव्हा स्टेजवर जातेस तेव्हा तू एक कलाकार आहेस, तू गातेस, तुझी कला सादर करतेस, लोकांना आवडतं, लोक भरपूर प्रेम देतात आजवर, पण जेव्हा तू स्टेजवरनं खाली उतरतेस तेव्हा ते संपतं, तेव्हा तू माणूस आहेस फक्त. आणि तू माणूस म्हणून काय आहेस हे शेवटपर्यंत टिकणार आहे. खरं तुझी कला तुझ्या बरोबर आहेच, आणि जर उत्तम माणूस आणि उत्तम कलाकार अशी जर सांगड असेल तर फार जास्त आवडतं मला. आणि त्याच पद्धतीने आजवर हा प्रवास माझा चालू आहे की फक्त कलाकार म्हणूनच नाही तर तुम्ही एक उत्तम माणूस पण पाहिजे. तर आय थिंक दोन्ही मध्ये तुम्ही लक्ष घालणं, काळजीपूर्वक लक्ष घालणं फार महत्वाचं. बेला आपल्या या गप्पा कधीच संपू नये असं मला वाटतं आणि तुझा हा आवाज मी कायम सतत असंच ऐकत राहावा असं मला वाटतंय, पण आपल्याला कुठेतरी थांबावं लागेल. पण मी एक शेवटची रिक्वेस्ट करते तुला, तुला ज्या गाण्यासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता त्याची एक झलक होऊन जाऊ दे आमच्यासाठी. खुरखुरा कसाना मनमा, खुरखुरा कसाना मनमा, पाणी वाचीन बुडबुडा उठना, विनिमा गुदगुल्या कसान्या, हो तिनी सांज अंबाडा सुटना. खुरखुरा कसाना मनमा. वा, थँक्यू सो मच बेला, थँक्यू सो मच. थँक्यू माझ्याकडून आणि दिलके करीबच्या सगळ्या प्रेक्षकांकडून थँक्यू सो मच आणि खूप खूप धन्यवाद. तुम्ही पाहत राहा दिलके करीब आणि साईडवॉक कॅफेला प्लीज या, आणि आम्ही जशी मस्तपैकी कॉफी एन्जॉय केली तुम्ही सुद्धा एन्जॉय करा.